वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. मनाली म्हणून एक सबस्क्रायबर आहे, त्यांची एक रिक्वेस्ट होती की मी माझी ट्रेडिंग जर्नी शेअर करावी. सो हा व्हिडिओ माझी ट्रेडिंग जर्नी शेअर करण्यासाठी आहे. सांगायचं झालं तर मी ॲक्च्युली फुल टाईम ट्रेडिंग 2020 साली सुरू केलं. जानेवारी 2020 साली मी सुरुवात केली माझ्या फुल टाईम ट्रेडिंग जर्नीची. पण त्याच्या आधी मी 12 वर्ष आय टी इंडस्ट्रीमध्ये जॉब करत होते. आणि जेव्हा मी आय टी इंडस्ट्रीमध्ये जॉब करत होते तेव्हा काय व्हायचं की इतकं बिझी शेड्यूल असायचं की त्या सिनारिओमध्ये कुठेही बाहेर जाऊन शॉपिंग करणं जमायचं नाही. आणि शॉपिंग हा माझा नेहमी एक वीक पॉईंट राहिलेला आहे. सो त्या सिनारिओमध्ये काय व्हायचं की मला शॉपिंग केल्यानंतर खूप बरं वाटायचं. तर मग असंच माझ्या एकदा डोक्यात आलं की एखादं ट्रेडिंग अकाउंट ओपन करावं आणि ट्राय करावं शेअर्स बाय करण्याचा. आणि मग मी एंजल ब्रोकिंगमध्ये तेव्हा माझं ट्रेडिंग अकाउंट ओपन केलं आणि रोज शेअर्स बाय करायला सुरुवात केली. सो तेव्हा माहिती नव्हतं की कुठले शेअर्स बाय करायचे, कुठल्या व्हॅल्यूला बाय करायचे, काहीच आयडिया नव्हती. पण जस्ट जे डोळ्यासमोर येतील असे काही शेअर्स मी बाय करायला सुरुवात केली आणि मला छान वाटायचं, कारण की ते मला शॉपिंग केल्याचा आनंद त्याच्यातून मिळत होता. आणि मीन द वाईल असं व्हायचं की जेव्हा आम्ही आय टी क्षेत्रामध्ये काम करत होतो तेव्हा माझे जे कलिग्स होते तर आम्ही लंच टाईममध्ये वगैरे त्यांचं असं डिस्कशन चालायचं की आज तर मार्केट खूप जास्त पडलं आहे, एवढं का पडलं असेल. तर मग त्यांच्या त्या डिस्कशनमधून मला एक लक्षात यायचं की अरे आज काहीतरी झालेलं आहे. जेव्हा लोक अशी पॅनिक सिच्युएशनमध्ये असायची किंवा येऊन असं जेव्हा म्हणायची की आज मार्केट खूप पडलं आहे, तर मी असं करायचे की जेव्हा लंच ब्रेकनंतर पुन्हा डेस्कवरती जायचे आणि काहीतरी म्युच्युअल फंडमध्ये खरेदी करायचे. सो म्युच्युअल फंडमध्ये खरेदी तेव्हा केल्यानंतर हार्डली विदिन अ वीक किंवा विदिन 2 वीक्स मला चांगले रिटर्न्स म्युच्युअल फंडमध्ये रेडी व्हायचे आणि मग मी ते म्युच्युअल फंड विकायचे. सो अशा पद्धतीने थोडं फार मला त्या बाबतीत नॉलेज होतं. पण तेव्हा अगेन म्हणजे मी असं ऐकलंय की ट्रेडिंग किंवा स्टॉक मार्केटमध्ये एंट्री ही बरेच जणांची एफ अँड मधून होते. सो माझी नॉट एक्झॅक्टली एफ अँड मधून नाही झाली, पण त्यावेळेला काही स्टॉक्स मला असे नजरेसमोर दिसायचे आणि ते पेनी स्टॉक्स होते. आणि तेव्हा मला काही कल्पना नव्हती की लोअर सर्किट आणि अप्पर सर्किट काय असतं. पण मग ते एवढे छोट्या छोट्या व्हॅल्युएशनचे स्टॉक आणि मग मला असं खूप छान वाटायचं ते बाय आणि सेल करताना. सो ती माझी तशी सुरुवात होती. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी ते बाय सेल केलं जॉबमध्ये असतानाच, तर मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे एवढंच नाहीये, ह्याच्या पलीकडे जाऊन ह्याचा स्टडी आणि बऱ्याचशा गोष्टी इनडेप्थ असणार आहेत. पण मग तेव्हा काही मला त्याच्यामध्ये काही इनडेप्थ जाण्यासाठी वेळ नव्हता किंवा एवढा इंटरेस्ट बिल्ड झाला नव्हता. आणि मी 2018 मध्ये रिटायरमेंट घेतली आय टी क्षेत्रातून. आणि मग त्याच्यानंतर मी साधारणतः 1 ते 2 वर्ष कुठेही काम करत नव्हते. 2020 मध्ये माझ्या हजबंडनी मला असं सांगितलं की तू बघ हे ट्राय कर म्हणून, जर का तुला आवडत असेल, तुला आवड निर्माण झाली तर ह्याच्यामध्ये तू बघू शकते. आणि मग मी तो स्टडी सुरू केला. ऍक्च्युली त्यांनी मला 1-2 बुक्स पाठवले होते आणि मी ते वाचायला सुरुवात केली. काही व्हिडिओज पाठवले होते, ते ऐकायला सुरुवात केली. आणि ते सगळं वाचताना आणि काही व्हिडिओज ऐकताना मला असं वाटायला लागलं की छान आहे, हे करूया. सो हळूहळू हळूहळू ती गोष्ट मी शिकत गेले. पण मग काहीतरी सिस्टमॅटिक वेनी शिकायला हवं अशी जेव्हा गरज निर्माण झाली तेव्हा मी आस्थाचा कोर्स जॉईन केला. आणि तिथून अगदी बेसिक पासून म्हणजे तसं सांगायचं झालं तर जो बेस जनरेट झालेला आहे माझा, तो फक्त आणि फक्त आस्था अकॅडमी मध्ये बेस जनरेट झालेला आहे. आस्थाचा कोर्स खूप वास्ट होता आणि मी अगदी म्हणजे खूप बिगिनर लेवलला होते. म्हणजे मला त्या टर्मिनॉलॉजी सुद्धा कळत नसायच्या. सो त्याच्यामुळे व्हायचं काय, मला खूप डिफिकल्ट जायच्या त्या लेवल्स. आणि रात्री लेट नाईट पर्यंत सेशन्स चालायचे, होमवर्क्स असायचे. मग ते चांगल्या पद्धतीने कसं करता येईल, त्याच्यावरती अजून मेहनत कशी करता येईल ह्याच्यावरतीच नेहमी भर राहिला. म्हणजे कम्प्लीट शिकून घेण्याकडे भर होता त्यावेळेला. 2020 सालची गोष्ट आहे. आणि नंतर नंतर मला असं पर्सनली मला लक्षात यायला लागलं, ऍक्च्युली ते शिकवायचे आणि जेव्हा ते दाखवायचे
कोच की बाबा हे अशा पद्धतीने हा सेटअप चालतो, तर तेव्हा असं वाटायचं की अरे किती इझी आहे, किती छान आहे. पण जेव्हा ऍक्च्युली मी स्वतः फाइंड आउट करायला जायचे तेव्हा हिस्टॉरिकल चार्टवरती मला थोड्याशा डिफिकल्टीज वाटायच्या. त्याच्यानंतर ऍक्च्युली लाईव्ह मार्केटमध्ये तर ते खूप चॅलेंजिंग वाटायचं, कारण की सेटअप एवढे कॉम्प्लेक्स होते, त्याच्यामध्ये मल्टी टाइम फ्रेमचं अनालिसिस होतं, खूप सारे इंडिकेटर्स इन्व्हॉल्ड होते आणि मग ते कन्फ्युजन व्हायचं. ऍक्च्युली एंट्री घ्यायलाच भीती वाटायला लागलेली की कसं काय आता एंट्री घ्यायची, एवढे सगळे चेक्स म्हणजे जे काही इंडिकेटर्स आहेत ते पण सॅटिस्फाईड चेक्स झाल्यानंतर मग ती एंट्री घ्यायची. मग हे माझ्यासाठी फार डिफिकल्ट टास्क होता तो, की ते फटाफट चेंज करायच्या टाइम फ्रेम, पटकन तो इंडिकेटर लावायचा, पटकन ते चेक करायचा. आणि मग असं होत गेलं की एखाद दुसरा ट्रेड पॉझिटिव्हली क्लोज व्हायचा, पण नंतर ऍक्च्युली जेवढे कमवले जायचे तेवढे पुन्हा लॉसेस व्हायचे. आणि मग नंतर कळत नव्हतं, एक प्रकारचं कन्फ्युजन होतं की नक्की प्रॉब्लेम काय आहे. म्हणजे आपल्याला ते नीट एक्झिक्यूट करता येत नाहीये का, आपण काही नीट समजून घेतलं नाहीये. सो नोट्सचा पुन्हा पुन्हा अभ्यास केला गेला, पण तरी सुद्धा मला ऍक्च्युली ते इंडिकेटर्स आणि खूप कॉम्प्लेक्स सिस्टीम अशा नाही एक्झिक्यूट करता आल्या समहाव. सो त्याच्यानंतर असं झालं की माझं जे बॅकग्राऊंड होतं ते आय टी मधलं बॅकग्राऊंड असल्यामुळे माझं माइंड मला सतत असं म्हणायचं की हे रिपिटेटिव्ह टास्क आहे, म्हणजे ऑर्डर प्लेसमेंट हे रिपिटेटिव्ह टास्क आहे, ह्याच गोष्टी चेक करायच्या चार्टवरती. सो हे सगळं जर एक माणूस करू शकतो तर मग एखादं कम्प्युटर सिस्टीम का नाही करू शकत. कारण की प्रॉब्लेम असा होता की जेव्हा जेव्हा एखाद्या ट्रेडमध्ये एंट्री घ्यायचे किंवा ट्रेडमध्ये एंट्री घेण्याआधी जे सायकोलॉजिकल इम्पॅक्ट असतो, जी ह्युमन सायकोलॉजी आहे त्यानुसार भीती वाटणं, त्याच्यानंतर कधी कधी ट्रेडमधून लवकर एक्झिट करणं किंवा पॅनिक प्रॉफिट बुकिंग होणं, किंवा अनेकदा एक होप ठेवून की हा मला मला माझं प्रॉफिट मिळणार आहे, सो त्या ह्याच्यासाठी मी पोझिशन ठेवून दिली, तर मग अशा असे अनेकसे सायकोलॉजिकल इश्यू मी फेस करत होते तेव्हा. आणि मग मला असं लक्षात यायला लागलं की काहीतरी सिस्टीम बिल्ड नक्की होऊ शकते. आणि मग मी थोडंसं सर्च करायला लागले, माझी फाइंडिंग्स सुरू झाली त्याच्यावरती, की काही असे टूल्स आहेत का, काही असे टेक्निक्स आहेत का की जे फुल्ली ऑटोमेटेड ट्रेडिंग करू शकतात. आणि जर आपण त्याला व्यवस्थित स्ट्रॅटेजी प्रोव्हाइड केली, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप अप्रोच दिला कम्प्युटरला, तर कम्प्युटर हे सगळं कशा पद्धतीने करू शकेल. बट मीन द वाईल मी माझ्या मॅन्युअल म्हणजे पर्सनल ट्रेडिंगमध्ये खूप स्ट्रगल करत होते. आणि हा ऍक्च्युली जर्नी सगळ्यांचा असंच असतो की पहिले काही वर्ष हे लॉस मेकिंग जातात. सो सिमिलर माझे सुद्धा पहिले 4 वर्ष हे मी लॉस मेकिंग मध्ये म्हणजे लॉसेस करत होते, मेनली 3 वर्ष ऍक्च्युली. आणि मग त्याच्यानंतर साधारणतः 4थं वर्ष किंवा 5th इयरला अशी सुरुवात झाली की मी स्लोली जो माझा ड्रॉडाऊन होता, म्हणजे जेवढे मी लॉसेस केले होते तिथून मी हळूहळू झिरोकडे ट्रॅव्हल करायला लागले, म्हणजे मायनस होते आणि मग त्याच्यानंतर हळूहळू झिरोकडे ट्रॅव्हल करायला लागले. सो ती जी जर्नी होती म्हणजे मायनस पासून झिरोकडे, ती खूप टफ होती. पण त्या जर्नीसाठी मला असं सांगायला आवडेल की युट्यूबवरतीच मला विक्रम प्रभू म्हणून यांचं पिवोट कॉल म्हणून एक चॅनल आहे ते सापडलं, आणि ते CPR बेस्ड प्राइस ऍक्शन एक्सप्लेन करायचे. आणि मला ते फार फॅसिनेटिंग वाटलं की ज्या पद्धतीने CPR हा इंडिकेटर वर्क करतोय, ज्या पद्धतीने तिथे मला सिस्टीम हॉपिंग कमी करायला लागते, टाइम फ्रेम हॉपिंग कमी करायला लागतंय, तर चार्ट हॉपिंग कमी करायला लागतंय. मग मी CPR लावून साधारणतः अभ्यास करायला लागले की कसं ते काम करतंय. आणि खरं तर विक्रम प्रभू यांचे मी एक आणि एक व्हिडिओ सगळा म्हणजे जेवढे पण युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत तेवढे मी सगळे बघितले, त्याच्या नोट्स काढल्या की हे कशा पद्धतीने चालतंय. आणि मला ते आवडायला लागलं, म्हणजे प्राइस ऍक्शन हा कन्सेप्ट मला आवडायला लागला. ऍक्च्युली झालं काय, जेव्हा मी आधी आस्थामध्ये सुरुवात केली होती तर खूप सारे इंडिकेटर्स असायचे त्या सिस्टीम्समध्ये. सो त्या कॅन्डल्सच दिसायच्या नाहीत, ज्या ऍक्च्युली प्राइस ऍक्शन जी आहे ती दिसायचीच नाही, फक्त इंडिकेटर दिसायचे. आणि मग जसं एक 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 इंडिकेटर सगळे चार्टवरनं निघायला लागले आणि मग हार्डली 1-2 इंडिकेटर चार्टवरती राहायला लागले, जसं की CPR आणि मोस्टली 20 EMA. हे 2 इंडिकेटर फक्त चार्टवरती राहिल्यानंतर पूर्ण कॅन्डल्स दिसायला लागल्या आणि जाणवायला लागलं की अशा पद्धतीने इथून आता मूव येऊ शकते, अशा पद्धतीने आपण गेलं पाहिजे. आणि मग हळूहळू हा प्रवास की प्राइस ऍक्शन म्हणजे इंडिकेटर बेस्ड ट्रेडरकडनं एक प्राइस ऍक्शन ट्रेडरकडे प्रवास सुरू झाला. आणि त्याच वेळेला मग
अल्गो ट्रेडिंगचा प्रवास सुरू झाला. अल्गो ट्रेडिंगमुळे मी इतक्या गोष्टी शिकले की सिस्टमॅटिक कसं राहायचं, डिसिप्लिन कसं मेंटेन करायचं. कारण की अल्गो ट्रेडरला येणारे चॅलेंजेस आणि एका मॅन्युअल ट्रेडरला येणारे चॅलेंजेस हे मी दोन्ही एका सेम वेळेला फेस करत होते. सो ॲज अन अल्गो ट्रेडर जे काही रूल बेस्ड सिस्टीम्स डेव्हलप करायच्या होत्या आणि त्या प्राइस ऍक्शनला घेऊन जास्त सोप्या पडत होत्या. सो त्याच्यामुळे माझा भर रूल बेस्ड सिस्टीम डेव्हलप करण्याकडे गेला. काही स्ट्रॅटजीज मी युट्यूबवरनं ऐकायचे किंवा बुक्समध्ये वाचायचे आणि त्याचं कोडिंग सुरू केलं. हळूहळू ते कोड कन्वर्ट करायला सुरुवात केली आणि मग एक एंड टू एंड फ्रेमवर्क की अगदी कोड लिहिण्यापासून ते तो कोड बॅकटेस्ट करणं आणि त्या बॅकटेस्टिंग नंतर रिअल ब्रोकर अकाउंटला ट्रेड प्लेस होणं आणि तेही आपल्याला हवं त्या इन्स्ट्रुमेंट म्हणजे जसं की कॅश मार्केटमध्ये सुद्धा ट्रेड प्लेस करू शकते, फ्युचर्समध्ये सुद्धा किंवा इवन ऑप्शन्समध्ये सुद्धा. अगेन ऑप्शन्सच्या स्ट्रॅटेजीज सुद्धा करू शकते. सो हे पूर्ण एक एंड टू एंड फ्रेमवर्क तयार झालं आणि अजून एक प्युअर कॅश इक्विटी आणि स्कॅनर बेस्ड अजून एक फ्रेमवर्क तयार झालं. सो या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली चालू होत्या. पण होत होतं असं की मला बऱ्याच साऱ्या सिस्टीम ज्या मिळत होत्या की ज्या रूल बेस्ड सिस्टीम मी बॅकटेस्ट करत होते आणि त्या बॅकटेस्टिंगमध्ये मला चांगले रिझल्ट्स द्यायच्या. पण जेव्हा अकाउंटला त्यांना लावायचे, रिअल अकाउंटला म्हणजे रिअल ब्रोकर अकाउंटला जेव्हा मला ऑर्डर प्लेस व्हायच्या तेव्हा मला भयंकर लॉसेस व्हायचे आणि मग एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन होतं, एक प्रकारचं कन्फ्युजन होतं की हे असं का होतंय की बॅकटेस्ट रिझल्टमध्ये तर ही स्ट्रॅटेजी मला खूप चांगली चाललेली दिसते, पण फॉरवर्ड टेस्टिंगमध्ये जेव्हा मी त्याला टाकते किंवा माझ्या रिअल एक्झिक्युशनमध्ये टाकते तेव्हा मात्र ही स्ट्रॅटेजी खूप जास्त गडबड करते आणि मला खूप धुवून काढते. अशा पद्धतीने ते सगळं चालायचं. सो सांगायचं झालं तर थाउजंड्स ऑफ स्ट्रॅटेजी टेस्ट केल्या. थाउजंड्स ऑफ स्ट्रॅटेजी नंतर एखाद दुसरी स्ट्रॅटेजी अशी मिळायची की जी बॅकटेस्टमध्ये चालतीये आणि तीच स्ट्रॅटेजी जर रिअल अकाउंटला लावली तर लक्षात यायचं की अरे ही तर रिअल अकाउंटला चालतच नाहीये. सो एक प्रकारचं कन्फ्युजन निर्माण झालं आणि फ्रस्ट्रेशन आलं की आता काय करायचं. 4 वर्षाच्या वरती होऊन गेलं, आपण फुल टाइम या गोष्टीमध्ये काम करतोय पण तरी सुद्धा आपल्याला हवं तसं सक्सेस मिळत नाहीये. मॅन्युअल फ्रंटवरती सुद्धा मी स्ट्रगल करत होते कारण की मी पूर्णतः प्रॉफिटेबल ट्रेडर नव्हते तेव्हा. मग स्वतःलाच डिसेंबरचा महिना होता, ऍक्च्युली इयर एंडिंग होतं आणि मला वाटतंय 23rdचं इयर एंडिंग होतं का 24thचं इयर एंडिंग होतं, आय थिंक 23rd इयर एंडिंग होतं आणि त्यावेळेला मी डिसाईड केलं की 2024 हे साल फक्त आपण द्यायचं आपल्या ह्या गोष्टीला आणि टार्गेट असं पकडलं की 2024 एंडपर्यंत जर एक तरी माझी अल्गो स्ट्रॅटेजी लाईव्ह नाही मी करू शकले आणि सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट्स मला नाही मिळाले आणि मॅन्युअल बेसिसवरती सुद्धा जर मी प्रॉफिटेबल ट्रेडर म्हणून कन्वर्ट नाही करू शकले स्वतःला तर हे आपल्यासाठी नाहीये आणि आपल्याला काहीतरी वेगळा विचार करायला लागेल. सो असा मी डिसिजन डिसेंबर 2023 साली घेतला आणि देवाच्या कृपेने आणि पूर्णतः सगळी जेवढी मेहनत, जेवढं नॉलेज होतं, सगळ्या गोष्टी पूर्णतः पणाला लावून त्या वर्षभरामध्ये म्हणजे ऍक्च्युली अर्ध्या वर्षातच असं झालं की मला एक पहिली अल्गो ट्रेडिंग सिस्टीम मिळाली की जी माझ्या अकाउंटला लाईव्ह रन करायला लागली आणि ती मला चांगल्या प्रकारे प्रॉफिट द्यायला लागली. स्लोली माझं मॅन्युअल ट्रेडिंग सुद्धा एका चांगल्या सिच्युएशनला आलं आणि मग ते सगळं होताना ऍक्च्युली असं झालं की जेव्हा मी हे डिसाईड केलं की हे माझं लास्ट इयर आहे, जर मी स्वतःला नाही प्रूव्ह करू शकले तर स्टॉक मार्केट माझ्यासाठी नाहीये आणि मला काहीतरी वेगळं करायला हवं. तर त्या सिच्युएशनमध्ये मी सर्च करत होते कोणीतरी मेंटर की ज्यांच्याशी मी बोलू शकते आणि जे मला पर्सनली काहीतरी हेल्प करू शकतात. कारण की क्लासेस कसं होतं, मोठ्या मोठ्या क्लासेसमध्ये मेंटरशी बोलता येत नाही. बरं, राहिला प्रश्न टेक्निकल गोष्टींचा, तर मी टेक्निकली साऊंड होते, मला गोष्टी कळत होत्या, मला इंडिकेटर्स कळत होते, मला प्राइस ऍक्शन कळत होती, पण काहीतरी गडबड होती आणि ती गडबड काय होती कळायचं नाही. म्हणजे मला प्रॉफिट सुद्धा व्हायचे पण मला लॉसेस सुद्धा तेवढ्याच प्रमाणात व्हायचे. आणि मग सडनली एकदा असं झालं की एक फेसबुकची लिंक मिळाली वेबिनारची आणि मी ती लिंक जॉईन केली आणि ती लिंक होती निलेश सामंत यांची ANZ अकॅडमीच्या वेबिनारची. सो जेव्हा ते वेबिनार मी अटेंड केलं तर सरांनी काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं ऑब्विसली ते ज्या पद्धतीने विचारत होते तर ती जी प्रश्नांची उत्तरं मी चॅटबॉक्समध्ये टाकत होते, F&O रिलेटेड क्वेश्चन होते, पण ती उत्तरं चुकीची होती. आणि मग
असं झालं की मला एक लक्षात आलं की अरे काहीतरी गडबड आहे, जे लूप होल आहे ते इथेच कुठेतरी आहे. आणि त्यांना जसं त्या वेबिनारमध्ये ऐकत गेले, मी त्यांना खूप सारे प्रश्न विचारायला लागले. आणि त्यानंतर असं झालं की त्यांनी त्यांचा नंबर दिला, पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायला सांगितला. मी जेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट केला तर त्यांना मी स्पष्ट जी सिच्युएशन आहे ती सांगितली. त्यांना मी सांगितलं की मला कुठलंही टेक्निकल ॲज सच गायडन्स नकोय आता, कारण की मी इथे आहे, पण मला कळत नाहीये की ह्याच्या पुढे जायचं कसं आणि हा प्रॉब्लेम ओव्हरकम कसा करायचा. सो एकदा ते मला झूम मिटिंगवरती भेटले आणि त्यांना मी सांगितलं, जर तुम्ही माझ्या प्रॉब्लेमला सोल्युशन तुम्ही देऊ शकत असाल तरच मी तुम्हाला जॉईन करते, म्हणजे तुमचे क्लासेस जॉईन करते. सो ते खूप चांगल्या ह्यानी मला म्हणाले की हो नक्की. मग क्लासेस जॉईन करायच्या आधीच झूमवरती त्यांनी मला वेळ दिला आणि झूम मिटिंगमध्ये मी त्यांना सगळे जेवढे पण, ऍक्च्युली चांगली गोष्ट ही होती की जेव्हापासून मी ट्रेडिंग सुरू केलं तेव्हापासून अगदी आत्तापर्यंत माझ्याकडे एक आणि एक रुपयाचा हिशोब लिहिलेला असतो आणि माझ्याकडे सगळे रिपोर्ट्स प्रिपेअर्ड असतात. सगळ्या स्ट्रॅटेजीचे, सगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स, अल्गोचे सगळे रिपोर्ट्स, हे सगळं रेडी आहे. म्हणजे असं कुठेही लिकेज नाहीये, डेटा लिकेज नाहीये. तर मग त्याच्यामुळे ते त्यांना खूप इझी झालं आणि त्यांनी जेव्हा हे सगळं बघितलं, कारण की हेल्प जेव्हा आपण मागायला जातो तेव्हा आपण नक्की किती पाण्यात आहे हे समोरच्याला नक्की कळायला पाहिजे. अदरवाईज मग समोरचा आपल्याला तेवढं व्यवस्थित पद्धतीने हेल्प नाही करू शकत. सो मी त्यांना माझे सगळे डिटेल्स दाखवले, मी कुठवर आहे, काय करते, हे सगळं दाखवल्यानंतर ते खूप अवाक झाले. ते म्हणाले तुम्ही खूप सिस्टमॅटिक आहात ऑलरेडी, म्हणजे यू आर ऑलरेडी देअर. ते म्हणाले तुम्ही काळजी नका करू, तुम्ही क्लासला ऍडमिशन घ्या, तुम्ही नक्की ह्या वर्षामध्ये प्रॉफिटेबल ट्रेडर होणार आणि म्हणे ह्याच्यावरती मला पूर्णतः विश्वास आहे. सो एवढा विश्वास त्यांनी मला दाखवला जेव्हा की ते मला ओळखत सुद्धा नव्हते. मग मी म्हटलं ठीक आहे, पण तरीही माझ्या मनात एक शंका होती की खरोखर आपण पैसे भरावे का नाही भरावे. पण मग मी काहीतरी विचारात असतानाच असं झालं की नाही ठीक आहे, हा शेवटचा चान्स आहे आणि असंही आपण ठरवलंय की हा एक शेवटचा चान्स आपण घ्यायचा आहे. सो मी त्यांचे क्लासेस जॉईन केले. क्लासेस मी फार काही अटेंड नाही केले खरं तर, पण जेव्हा ते प्रायमरी लेवलला सांगायचे तेव्हा त्यांनी मला, म्हणजे त्यांनी क्लासमध्ये शिकवताना एक सिस्टीम शिकवली आणि ती सिस्टीम शिकवताना मला असं झालं की हा माणूस एवढं कळकळीने सांगतोय ना की हे असं करा, अशा पद्धतीने करा, तर मग आपण करून बघायला काय हरकत आहे. म्हणजे त्यांचे क्लासेस हे साधारणतः ट्रेडिंग सायकोलॉजीशी रिलेटेड होते आणि त्यांचे क्लास जॉईन करताना मला कळलं की रिस्क मॅनेजमेंट हा किती महत्वाचा सब्जेक्ट आहे, की आपण एका ट्रेडला किती रिस्क घेतोय, किती रिस्क एक्सपोजर देतोय, हा खूप महत्वाचा विषय आहे आणि त्याच्यावरतीच सगळं काही मदार उभी आहे खरं तर ट्रेडिंगची. त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं की आपण एकच एक गोष्ट कन्सिस्टंटली करायला पाहिजे, कारण की जरी मी अल्गो करत होते तरी माझ्या सिस्टीम हॉपिंग खूप होत्या. म्हणजे एखादी सिस्टीम चालली नाही की ती डायरेक्ट डंप करायची आणि मग दुसऱ्या सिस्टीमच्या मागे लागायचं, परत तिचं सगळं इमारत उभी करायची आणि नाही चालली की ती पण डंप करायची. सो त्यांच्याशी बोलून आणि त्यांच्या क्लासेसमधून मला एक लक्षात आलं की आपण ती सिस्टीम सोडायला नाही पाहिजे. इम्प्रोव्हायझेशन ऑलवेज आपण करू शकतो त्या सिस्टीममध्ये. सो अशा पद्धतीने तिथे इम्प्रोव्हाइज करून स्ट्रॅटेजी बिल्ड झाल्या. त्यांनी दिलेली स्ट्रॅटेजी जी होती ती स्ट्रॅटेजी कन्सिस्टंटली वापरून, आणि ऍक्च्युली ती एक स्विंग स्ट्रॅटेजी होती, अगेन ओनली कॅश इक्विटी सेगमेंटमधली होती, असंही नाही की F&O मधली होती. पण फक्त आणि फक्त त्या स्ट्रॅटेजीमुळे मी मायनस पासनं माझा झिरोचा प्रवास पूर्णतः कम्प्लीट झाला. आणि द मेन थिंग इज की रिस्क मॅनेजमेंट. सो माझ्या अल्गोजमध्ये रिस्क मॅनेजमेंटची कमतरता होती, पोझिशन सायझिंग करेक्टली केलं जात नव्हतं. सो तिथे माझं काम सुरू झालं. पोझिशन सायझिंग आणि रिस्क मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे व्हायला लागलं. प्लस त्यानंतर अनेक महत्वाचे फॅक्टर होते की ड्रॉडाऊन किती येतोय, त्याच्यानंतर ऍक्च्युली रिस्क रिवॉर्ड रेशो किती आहे, विन रेट किती आहे, या सगळ्या गोष्टींची जेव्हा सांगड घातली गेली अल्गोमध्ये, तेव्हा तो अल्गो जसा मला बॅक टेस्टिंगमध्ये प्रॉफिट दाखवायला लागला तसा मला तो रिअल अकाउंटमध्ये, रिअल एक्झिक्युशनमध्ये प्रॉफिट दाखवायला लागला. आणि खरं तर मला खूप छान वाटायला लागलं की किती ह्या कन्सेप्ट किती छान चालतात. आणि विक्रम प्रभू नेहमी सांगायचे त्यांच्या व्हिडिओमध्ये, देर इज ओनली वन होली ग्रेल इन स्टॉक मार्केट अँड दॅट इज रिस्क रिवॉर्ड, नथिंग एल्स. सो कुठलीही स्ट्रॅटेजी भारी नसते, कुठलाही इंडिकेटर भारी नसतो, जे काही असतं ते सगळं रिस्क रिवॉर्ड मध्ये असतं की, आणि हाऊ यू आर मॅनेजिंग दॅट रिस्क रिवॉर्ड, दॅट इज रिअली व्हेरी इम्पॉर्टंट. सो असा पूर्णतः माझा जर्नी राहिलेला आहे. अराउंड 2024 एंड 2025 स्टार्ट मी झिरोच्या वर, म्हणजे मी एक प्रॉफिटेबल ट्रेडरची जर्नी माझी सुरू झाली. आणि
जेवढा पण ट्रेडिंग करिअरमध्ये जेवढाही लॉस झाला होता तेवढा लॉस पूर्णतः भरून निघून त्याच्या पुढे पॉझिटिव्ह जर्नी सुरू झाली. त्यानंतर एकापेक्षा जास्त अल्गो ट्रेडिंग सिस्टीम्स उभ्या राहिल्या, बऱ्याचशा ॲडव्हान्स गोष्टी शिकायला मिळाल्या आणि अजूनही मी त्या प्रोसेसमध्ये आहे. सो लर्निंग ही ॲक्च्युली कंटिन्युअस प्रोसेस आहे असं मला वाटतं आणि रोज मी काही ना काहीतरी नवीन शिकत असते असं म्हणायला हरकत नाही. सो काल मला जे माहिती होतं त्याच्यापेक्षा आज मला काहीतरी ॲडव्हान्स आणि छान आणखी माहिती असतं, उद्या आणखी काहीतरी नवीन माहिती असतं. सो हे मी नेहमी ऑलवेज स्वतःला सुद्धा सांगते की ट्रेडिंग ही जर्नी अशी आहे की स्वतःशी असलेली फाईट आहे, स्वतःचा घ्यायचा शोध आहे तो. बाहेर कुठल्याही फॅक्टरशी तुमचं कॉम्पिटिशन नाही आहे. तर कालच्या प्रांजलीपेक्षा आजची प्रांजली कशी बेस्ट होऊ शकते आणि आजच्या प्रांजलीपेक्षा उद्याची प्रांजली कशी बेस्ट होऊ शकते एवढाच एक भाग आहे. आणि मला असं वाटतं की ही जर्नी खूप छान आहे. म्हणजे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, जर तुम्हाला शिकण्यात इंटरेस्ट असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जी फळं मिळतात, ह्याच्यामध्ये जे रिवॉर्ड्स मिळतात ते तुम्ही कुठल्याही साधारण जॉबमध्ये किंवा साधारण कुठल्याही बिझनेसमध्ये तुम्हाला कदाचित बघायला मिळत नाही. तेवढे छान रिवॉर्ड्स मिळतात. पण अगेन ते रिवॉर्ड्स मिळण्यासाठी ती जर्नी चालायची नसते किंवा त्या प्रोसेसमधून जायचं नसतं. तर तुम्हाला इंटरेस्ट असतो म्हणून तुम्ही त्या प्रोसेसमधून जाता आणि खरं तर त्याच गोष्टीसाठी तुम्हाला गॉड मार्केट रिवॉर्ड देतं. सो इथे मला या निमित्ताने जेवढे पण माझे मेंटर्स आहेत की ज्यांचे मी क्लासेस केले किंवा ज्यांना मी युट्यूबवरती ऐकलं, सो त्या सगळ्यांना मला थँक्यू म्हणायचं आहे. मला स्पेशली अवधूत साठे, देन मला निलेश सामंत यांना थँक्यू म्हणायचं आहे आणि मला विक्रम प्रभू यांना थँक्यू म्हणायचं आहे. कारण की त्यांचा माझ्या ट्रेडिंगमध्ये म्हणजे त्यांच्या सगळ्या जेवढ्या पण गोष्टी आहेत, त्यांचे जे काही थॉट प्रोसेस आहे, तर मला असं नेहमी जाणवतं की माझ्या पूर्ण ट्रेडिंगमध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टींचा स्टॅम्प उठलेला आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युली जेवढे पण लोक आहेत की ज्यांनी मला ह्या ट्रेडिंग जर्नीमध्ये सपोर्ट केलेला आहे, माझी फॅमिली असू देत, माझे फ्रेंड सर्कल असू देत, सो त्यांना मला थँक्यू म्हणायचं आहे. कारण की ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन म्हणून जे काही आत्ता आहे ते माझ्यासोबत आहे. अदरवाईज मी इथे पोहोचणं कधीच शक्य नव्हतं. सो आय थिंक थँक्यू सो मच. तुम्हाला माझी थोडक्यात ट्रेडिंग जर्नी कळली असेल आणि ती जर्नी अजून सुरू राहणार आहे, अजून खूप छान होणार आहे. सो थँक्यू सो मच फॉर लिसनिंग. थँक्यू अँड बाय.